मुरुड तालुक्यातील शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह रविवारी भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. पनवेल येथील भाजपच्या मध्यवर्ती कार्यालयात झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रवेशकर्त्यांचे पक्षाची शाल देऊन भाजपमध्ये स्वागत केले. या पक्षप्रवेशामुळे मुरुड तालुक्यात भाजपची ताकद आणखीनच वाढली आहे. भारतीय जनता पक्षाची ताकद रायगड जिल्ह्यात सातत्याने वाढत असून रायगड हा भाजपचा गड बनत चाललाय. रविवारी भाजपच्या पनवेल येथील मध्यवर्ती कार्यालयात झालेल्या पक्षप्रवेशात शिवसेना विभाग प्रमुख नरेश वारगे, आंबोली सरपंच नरेंद्र म्हात्रे, उरणगाव शाखा प्रमुख विनायक गुंड, तिसले आदिवासी शाखा प्रमुख सुरेश जाधव, एकनाथ वारगे, अर्जुन वारगे, विष्णू वाघमारे, संजय म्हात्रे, संतोष गायकर, प्रभाकर वारगे, मधुकर गुंड, गणेश जाधव, अविनाश नाईक, प्रवीण गुंड, दिनेश केशव म्हात्रे, अमोल गुंड, प्रमोद गुंड यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केलाय. यावेळी भाजपच्या रोहा तालुका महिला उपाध्यक्षा संगीता धुमाळ, विस्तारक शरद पुरोही, उपजिल्हाध्यक्ष सुरेश म्हात्रे, मुरुड संपर्क प्रमुख उदय काठे, अलिबाग शहराध्यक्ष परशुराम म्हात्रे, मुरुड महिला अध्यक्ष वृषाली कचरेकर, ठाणे शहराध्यक्ष अॅडव्होकेट लेले यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि मान्यवर उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाच्या प्रवाहामध्ये जे सहभागी झाले आहे त्यांनी ज्या अपेक्षा पक्षाकडे केल्या आहेत त्या सर्व अपेक्षा पूर्णत्वास जातील याची खात्री बाळगा असे आश्वासन आमदार प्रशांत ठाकूर यांनी पक्षप्रवेशावेळी दिले. भारतीय जनता पार्टीच्या या प्रवाहामध्ये तुम्ही सगळ्यांनी प्रवेश करत असताना ज्या अपेक्षा भारतीय जनता पार्टीकडून तुमच्या सर्वांच्या आहेत त्या पूर्णत्वाला जातील ही खात्री बाळगा हे सांगण्यासाठी प्रामुख्याने आज मी तुमच्याकडे आलो. मित्रांनो, आपण सारी मंडळी एकीकडे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय. आमचे सगळे सहकारी, मग मुरुड तालुक्यातले असू द्या, अलिबाग तालुक्यातले असू द्या, हे तुमचा प्रवेश केल्यामुळे तुमच्या माध्यमातून तुमच्यावरती ज्यांचा विश्वास आहे ती सर्व जनता देखील आज भारतीय जनता पार्टीशी जोडली गेलेली आहे. आणि त्यामुळे आज ज्या वेळेला तुम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश करताय त्यावेळेला या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, भारतीय जनता पार्टीचे या देशाचे अध्यक्ष अमितभाई शाह, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपल्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष आपले रावसाहेब दानवे पाटीलजी यांच्या बरोबरीनं सगळे केंद्रातले नेते, राज्यातले नेते हे ज्या मेहनतीनं गेले 3 ते 3.5 वर्ष तुम्हा आम्हाला या महाराष्ट्राला चांगले दिवस येण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत त्या प्रयत्नांना तुम्ही दिलेला हा प्रतिसाद आहे.